Hello students, welcome to Kalpit Classroom. Today we will discuss about concept of phenotype and concept of genotype. First of all, we should know what is genetics. So what is genetics? Genetics is called as study of heredity and variations. The definition of genetics is when we do study of heredity and variation among organisms, the study is called as genetics. Genetics म्हणजे अनुवांशिकता. आपण नेहमी म्हणतो ना की आई वडिलांसारखी मुलं दिसतात किंवा हा आईसारखा आहे, हा वडिलांसारखा आहे, याची उंची वडिलांसारखी आहे, याचे डोळे आईसारखे दिसत आहेत, याचा स्वभाव आई वडिलांसारखा आहे. हे असं आपण भरपूर वेळेला कंपॅरिझन करत असतो. किंवा ज्या वेळेला एखादं नवीन बाळ जन्माला येईल त्यावेळेला आपण सगळ्यात पहिलं काय ऑब्झर्व करतो की ते बाळ आईसारखं आहे किंवा बाबांसारखं आहे. तर ह्या ज्या कॅरेक्टर्सला आपण ऑब्झर्वेशन करणार आहोत त्या कॅरेक्टर्सना आपण म्हणणार अनुवांशिकता, म्हणजेच हेरिडिटी, ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टर्स फ्रॉम वन जनरेशन टू अनॉदर जनरेशन. एका पिढीकडून जेव्हा दुसऱ्या पिढीकडे कॅरेक्टर ट्रान्सफर होतात तर त्या कॅरेक्टर ट्रान्सफरला आपण म्हणणार आहोत हेरिडिटी. आणि मग हे कॅरेक्टर ट्रान्सफर झाल्यावरती जे नवीन ऑर्गॅनिझम तयार होणारा असेल, जे नवीन इंडिव्हिज्युअल असेल, त्याच्यामध्ये जे व्हेरिएशन्स आपण बघू शकतो किंवा नवीन इंडिव्हिज्युअलमधले जे व्हेरिएशन्स आहेत ते आपण पॅरेंट्ससोबत जर कम्पेअर केले तर त्या स्टडीला आपण म्हणणार व्हेरिएशन्स. आणि हे दोन्ही स्टडी म्हणजेच स्टडी ऑफ हेरिडिटी अँड व्हेरिएशन इज कॉल्ड ॲज genetics. So what is genetics? Genetics is defined as study of heredity and variation. Heredity means transfer of characters from one generation to another generation, and variation means comparison between parents and their offspring. And this entire study is called as genetics, study of heredity and variation. And whenever we do such type of study, we come across the terms phenotype and genotype. And in this lecture I will discuss with you about what is phenotype and what is genotype. ज्या वेळेला आपण जेनेटिक्सचा अभ्यास करत असू त्यावेळेला फिनोटाईप आणि जिनोटाईप्स या टर्म्स आपण सारख्या वापरणार आहोत. आणि आज या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघूयात फिनोटाईप म्हणजे काय किंवा जिनोटाईप म्हणजे काय. सो सगळ्यात पहिलं लक्षात ठेवायचं, व्हॉट इज जेनेटिक्स? इट इज ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टर्स फ्रॉम वन जनरेशन टू अनदर जनरेशन, दॅट इज हेरिडिटी, अँड स्टडी ऑफ व्हेरिएशन ऑफ कॅरेक्टर्स बिटवीन पॅरेंट्स अँड offsprings, that is called as variation, and study of heredity and variation is called as genetics. खूप वेळेला आपण असं म्हणतो की नवीन जन्माला आलेलं बाळ आहे, मुलगी आहे, मुलगा आहे, कोणासारखा दिसणार आहे, आईसारखं, वडिलांसारखं, हा सगळा स्टडी म्हणजे जेनेटिक्स असणार आहे. आणि आता आपण बघूयात व्हॉट इज फिनोटाईप आणि व्हॉट इज जिनोटाईप. सो पहिलं, व्हॉट इज जिनोटाईप? जिनोटाईप मीन्स genetic composition of an organism, and phenotype means characters expressed in an organism. ज्यावेळेला एखादं नवीन बाळ जन्माला येईल त्यावेळेला त्याचं जेनेटिक कॉम्बिनेशन जे असणार त्याला आपण म्हणणार आहोत जिनोटाईप. आणि त्याच्यामध्ये जे कॅरेक्टर्स एक्सप्रेस झालेले असतील ज्याला आपण म्हणूयात एक्सटर्नल ॲपिअरन्स ऑफ ऑर्गॅनिझम, अँड दॅट कॅरेक्टर्स आर कॉल्ड ॲज फिनोटाईप. जर आपण असं म्हणूयात की नवीन बाळ जन्माला आलं, मुलगा जन्माला आला आहे किंवा मुलगी जन्माला आली आहे, सो मुलगा आणि मुलगी म्हणजेच जिनोटिपिक कॅरेक्टर. कारण जर मुलगी असेल तर क्रोमोझोम्स कसे असतील, 44XX असतील, आणि जर मुलगा असेल तर 44XY. म्हणजे मुलीचं जेनेटिक कंपोजिशन असेल 44XX आणि मुलाचं जेनेटिक कंपोजिशन असेल 44XY. सो दिस जेनेटिक कंपोजिशन ऑफ ऑर्गॅनिझम इज कॉल्ड ॲज जिनोटाईप, अँड एक्सटर्नल ॲपिअरन्स ऑफ दॅट ऑर्गॅनिझम इज कॉल्ड ॲज फिनोटाईप. समजा एक मुलगा जन्माला आला, एक बाळ जन्माला आलं आहे ज्याचं जिनोटाईप आहे 44XY. मग आपण लगेच कम्पेअर करायला सुरुवात करतो.
याचे डोळे कोणासारखे आहेत, हा मुलगा कोणासारखा दिसतोय, हे बाळ कसं आहे, याचा आवाज असा आहे, याची उंची अशी आहे. सो हे जे काय एक्सटर्नल ॲपिअरन्स असणार आहे कॅरेक्टर्सचं, दॅट एक्सटर्नल ॲपिअरन्स इज कॉल्ड ॲज फिनोटाईप. आणि असं जिनोटाईप आणि फिनोटाईप या दोन टर्म्स मिळून आपण जेव्हा जेव्हा जिनॅटिक्सचा स्टडी करणार आहोत किंवा जेव्हा जेव्हा हेरिडिटी आणि व्हेरिएशनचा स्टडी करणार आहोत त्यावेळेला दोन हे टर्म्स आपण महत्त्वाचे वापरणार आहोत, जिनोटाईप आणि फिनोटाईप. सो व्हॉट इज जिनोटाईप? जिनोटाईप इज genetic combination of an organism. And what is phenotype? Phenotype is external appearance of an organism. That's all about genotype and phenotype. Thanks a lot for watching the video.